नमस्कार मुलांनो, कसे आहात? मजेत ना? आज आपण थिंकशॉप फाउंडेशन्सच्या डिजी लायब्ररी यांच्या सौजन्याने प्रथम बुक प्रकाशित मनी माऊचा त्रिकोण आणि षटकोन ही गोष्ट पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. मनी माऊ बघा त्रिकोणी छपरावर. आता बसली आयताकृती खिडकीत. माऊच्या डोक्यावर घन आकाराचा बर्फ. थंडी हु. उडवते पतंग चौकोनी. कधी खेळते चौरसातला खेळ. म्याव म्याव खर खर खर. आनंदी मनी माऊ वृत्तचित्ती बुंध्यावर. नंतर झोपते गोल उशीवर. बघत बसते अंडाकृती आरशात. म्याव म्याव चप चप. उन्हातल्या मनीसाठी आईस्क्रीमचा शंकू. मग आली षटकोनी मधाच्या पोळ्याजवळ. मनी माऊ गेली चंद्रकोरीवर. भुकेल्या माऊसाठी पिरॅमिड समोसा. म्याव म्याव करम कुर्रम. तर पहा, अशा पद्धतीनं मनी माऊ पासून आपण काय काय शिकलो. तर त्रिकोण, चौरस, आयत, अंडाकृती, वर्तुळ या आकारांच्या बरोबरच घन, वृत्तचित्ती, शंकू, पिरॅमिड, गोल हे देखील आकार. आता तुम्ही या चित्रामधून तुम्हाला कोणकोणते आकार सापडतात हे शोधा बरं का. आणि कोणते आकार तुमच्या मनी माऊपेक्षा वेगळे आहेत त्यांची यादी देखील करा. मग मुलांनो, आवडली का गोष्ट? छान आहे ना? तर अशाच निरनिराळ्या गोष्टी पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नव्या गोष्टी बरोबर.